हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे पारंपरिक अशी रानभाजी। ही आंबाडीची भाजी आहे। तर भरपूर असे गुणधर्म आहेत या भाजीमध्ये, म्हणजे जसे की विटॅमिन ए, विटॅमिन सी, फॉलिक ॲसिड, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे भरपूर प्रमाणात या भाजीमध्ये मिळून जातात। तर म्हणून या भाजीला भाज्यांची राणी असे म्हणतात। तर अशा पद्धतीची याची पाने असतात। या भाजीमध्ये फक्त पानांचाच वापर केला जातो, देठ अजिबात घेतलं जात नाहीये। तर ही पाने मी निवडून घेतलेली आहेत आणि आता ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे आणि 10 मिनिटं ब्लांच करून घ्यायची आहे। तर ही ब्लांच केलेली भाजी आहे। आता ही आपण पुन्हा कुकरमध्ये घालून घेणार आहोत, कारण आपल्याला पुन्हा हिला शिजवून घ्यायची आहे। ब्लांच केल्यामुळे ती पचायला थोडीशी हलकी जाते, त्यामुळे आपल्याला अगोदर ब्लांच करून घ्यायची। इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती देखील 10 मिनिटं पाण्यामध्ये मी भिजवून घेतली होती, कारण की तुरीची डाळ ही पचायला थोडीशी जड असते, त्यामुळे भिजवून घेतल्यामुळे ती पित्तनाशक होते, त्यामुळे भिजवूनच घ्यायची आणि स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये घालून घ्यायची। आणि मूठभर शेंगदाणे घालून घेतलेत मी, हे ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरी चालेल। 2 ग्लास पाणी घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। तर इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे। आपली डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे। तर आपण ही गरगटा भाजी करणार आहोत, त्यामुळे यामध्येच मी अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतले आणि छान या भाजीला आपल्याला घोटून घ्यायचे। तर ही भरपूर डाळ शिजल्यामुळे मी चमच्यानेच घोटून घेणार आहे। तर बऱ्यापैकी घोटून झाली आहे। आता आपण फोडणी करून घेऊयात। तर एका पातेल्यामध्ये तेल घालून घेतले, जिरे घालून घ्यायचे, जिरे तडतडले की हिंग घालून घ्यायचं आहे। इथे मी हिरव्या मिरचीमध्ये करणार आहे, त्यामुळे लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेणार आहे। आवडीनुसार तुम्ही घालून घेऊ शकता। मिनिटभर परतून घ्यायचे आणि हळद घालून घ्यायची आणि छान मिक्स करायचे आणि आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून भाजीला छान उकळी काढून घ्यायची। तर ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही छान लागते। खूपच अप्रतिम भाजी आहे। भरपूर असे फायदे आहेत या भाजीचे, तर नक्की करून पहा। पण जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत, कारण अतिसेवन केल्यामुळे या भाजीचे दुष्परिणाम देखील असतात। कुठल्याही गोष्टीचे हे दुष्परिणाम असतातच, तसेच या भाजीचे देखील आहेत। तर ॲसिडिटी, पित्त वगैरे असे त्रास होऊ शकतात अतिसेवनाने, परंतु लिमिटमध्ये खाण्यास काहीच हरकत नाही आहे। तर आजची ही आंबाड्याची भाजी पारंपरिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय।